नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट असा व्हेज पुलाव बनवतो आहे आणि त्यासोबत खाण्याकरता मिक्स कोशिंबीर बनवतो आहे. तर याकरता बघा, मी हे बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. शक्यतो पुलाव बनवण्याकरता आपल्याला बासमती तांदूळ जर आपण यूज केले तर खूप छान पुलाव बनतो. बघा, शिजल्यानंतर असे लांब लांब तांदूळ दिसतात, मऊ लुसलुशीत बनतात, छान लागतो पुलाव. तर बघा, यामध्ये घालण्याकरता मी थोडेसे फ्रेश मटारचे दाणे घेतलेत, थोड्या फरसबीच्या शेंगा कट करून घेतल्यात, एक छोटं गाजर मी कट करून घेतलं आहे, दोन कांदे पातळ उभे कट करून घेतलेत, एक छोटा बटाटा पण कट करून घेतला आहे, फ्लॉवर पण थोडासा कट करून घेतला आहे आणि दोन तोंडली मी असे उभे कट करून घेतलेत. तोंडली थोडे पिकलेले आहेत आपले. तर बघा, ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर काही खडे मसाले घेतले, त्यामध्ये बघा 3-4 मी हे तमालपत्र घेतलेत, 3 काळे मिरे, 2 विलायची घेतल्यात, विलायचीचे हे जे तोंड आहेत ते मी फोडून घेतलेत आणि 2 लवंग घेतल्यात. यामुळं आपला पुलाव खूप सुगंधी बनतो बघा आणि टेस्टी लागतो. थोडी हिरवी कोथिंबीर घेतली, चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यानंतर जिरे आणि हळद पण थोडी थोडी आपण यूज करणार आहोत. आता या बाउलमध्ये बघा, 4-5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 2 अद्रकचे तुकडे आणि 1 कांडी लसूण आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर आपण हे वाटण कोशिंबीरमध्ये पण यूज करणार आहोत आणि पुलावमध्ये पण, त्यामुळं एकत्रित वाटून घेतो. हवं तर तुमच्याकडं लसूण मिरची आल्याची पेस्ट असेल तर ती पण तुम्ही यूज करू शकता. माझ्याकडे नाही आहे त्यामुळं मी हे फ्रेश वाटून घेतलेलं आहे. थोडंसं ओबडधोबडच वाटलेलं आहे बघा, खूप पातळ नाही वाटायचं. तर आपण हा पुलाव मातीच्या हंडीमध्ये बनवणार आहोत. तर बघा, मी यामध्ये 2 चमचे तेल घातले. तुम्ही तेल, तूप काहीही यूज करू शकता. तेल गरम झाल्यानंतर 1 छोटा चमचा जिरे घातलेत. जिरे छान फुलल्यानंतर थोडासा आपण यामध्ये हिंग पण घालणार आहोत बघा. त्यानंतर खडे मसाले घातलेत, हिंग घातला आहे. खडे मसाले आपण छान तेलामध्ये तळून घेऊया. आपण यामध्ये तमालपत्र घालतो, त्याचा खूप छान सुगंध येतो बघा पुलावमध्ये. आता मिक्सरला वाटलेलं जे वाटण आहे ते मी यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं शिल्लक ठेवलं आहे. आपण जे कोशिंबीर बनवणार आहोत त्यामध्ये घालण्याकरता हे वाटण तेलात छान परतून घ्यायचं आहे गोल्डन कलरपर्यंत, म्हणजे लसणाचा, मिरचीचा, अद्रकचा कच्चेपणा निघून जातो आणि चविष्ट पुलाव बनतो आपला. आता बघा, यामध्ये मी सर्व भाज्या घालणार आहे कट करून घेतलेल्या. तर बऱ्याच वेळा काय होतं, मुलं अशा भाज्या खात नाहीत, त्यामुळं तुम्ही अशा प्रकारे व्हेज पुलाव जर बनवला तर मुलं आवडीने खातील आणि सर्व भाज्या म्हणजे सर्व पौष्टिक घटक मुलांच्या शरीरामध्ये जातील. आणि बऱ्याच वेळा काय होतं बघा, आपल्याला सकाळी संध्याकाळी 2 टाईम स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, तेच पोळी भाकरी भाजी. तर संध्याकाळी असं आपण शॉर्टकट म्हणून हा व्हेज पुलाव आणि त्यासोबत खाण्याकरता मिक्स कोशिंबीर बनवू शकतो. आता मी यामध्ये मीठ घातले, मिठामुळं ओलसरपणा येतो भाज्यांना. आणि 3 मिनिट मी झाकण ठेवून यांना शिजवून घेतले. तर एकदा आपण यांना हलवून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स भाज्या घातल्या की पुलाव खूप चविष्ट लागतो. आणि असं काही नाही, तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता मी 1 छोटा चमचा हळद घातली. जर तुम्हाला हळद नको असेल, तुम्हाला व्हाईट पुलाव बनवायचा असेल तर तुम्ही हळद स्किप करू शकता. आता मी हे बासमती तांदूळ घातलेत हंडीमध्ये आणि यांना आपल्याला 1-2 मिनिट या भाज्यांसोबत परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तांदूळ आपण परतून घेतले म्हणजे आपला पुलाव छान मऊ लुसलुशीत होतो. तर बघा, आता आपले तांदूळ परतून झालेले आहेत. 1-2 ते 3 मिनिट मी यांना परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये तांदूळ किंवा पुलाव शिजण्याकरता पाणी घालणार आहोत. तर पाणी बेतानच घालायचं आहे, थोडंसं हवं तर कमी घाला, नंतर आपल्याला ॲड करता येतं. पण जर जास्त पाणी झालं तर मग आपला हा पुलाव एकदम पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळं अंदाजानुसारच पाणी घाला. कमी पडलं तर मध्ये आपल्याला घालता येतं. आता थोडंसं लिंबू मी यामध्ये पिळून घेणार आहे.
लिंबामुळं आपला पुलाव चवदार बनतो आणि प्रत्येक हा तांदूळ असा मोकळा मोकळा सुटा सुटा मऊ लुसलुशीत बनतो बघा, म्हणून लिंबू घातले. आता हिरवी कोथिंबीर घालूया. आणि तुम्ही अशी हंडीमध्ये कुठलीही खिचडी म्हणा किंवा डाळ तडका म्हणा किंवा पुलाव म्हणा, बिर्याणी बनवून बघा, खूप अप्रतिम लागते खायला. किंवा अशाच प्रकारे तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता. आता आपण झाकण ठेवून गॅस लो करून मी आता हिला शिजवून घेणार आहे. तर आपला पुलाव शिजेपर्यंत आपण कोशिंबीर बनवूया. तर बघा, मी दोन तोंडली, दोन छोटे गाजर आणि एक सफरचंद घेतला आहे. तर सफरचंद मी अर्धाच कट करून घेणार आहे. तर सफरचंद आपण सर्व आता हे गाजर, सफरचंद, तोंडली किसून घेणार आहोत. तर बघा, बऱ्याच वेळा मुलं काय करतात, फळंसुद्धा खायला नको नको म्हणतात. त्यामुळं तुम्ही अशा प्रकारे जर कोशिंबीर बनवली तर मुलं नक्कीच आवडीने खातील, त्यांना समजणार पण नाही यामध्ये काय घातले. आणि सोबत जर पुलाव असेल तर मग काय, विचारायलाच नको. तर बघा, आता मी सफरचंद, गाजर, तोंडली किसून घेतलेत. थोडंसं मीठ घातले आणि एक अर्धा छोटा चमचा साखर घातली. साखरेमुळे छान गोड लागते बघा. आता आपण यामध्ये दही घालूया. तर लागन तसं मी दही घालते. तुम्हाला जर दही जास्त हवं असेल तर तुम्ही जादा पण घालू शकता. मी थोडंसंच घालणार आहे, थोडी घट्टसर कोशिंबीर बनवणार आहे. तर बघा, आता यामध्ये दही मिक्स करून घेतले. तुम्ही हवं तर यामध्ये काकडी पण घालू शकता, टोमॅटो घालू शकता किंवा पेरू घालू शकता. तुमच्याकडे जे फळं अवेलेबल असतील ते यामध्ये घालू शकता. तर बघा, आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. दही थोडं कमी पडलं आहे त्यामुळे मी आणखीन थोडंसं दही घातले. आणि ही कोशिंबीर तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सुंदर टेस्टी लागते बघा पुलावसोबत खाताना. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावर तडका घालणार आहोत. तर तडकापळीत मी एक छोटा चमचा तेल गरम करून घेतले. त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली, थोडीशी हवरी म्हणजे पांढरे तीळ घातलेत, दोन चिमूट हिंग घातलाय. आणि आपलं जे वाटण होतं मिक्सरमधलं ते पण तेलात घातलंय, म्हणजे छान परतून निघतं तेलामध्ये आणि चवदार लागतं बघा कोशिंबीरमध्ये. त्यामुळे आपण याला तेलात परतून घेतलंय. आता आपण हा तडका या कोशिंबीरमध्ये घालूया. आता व्यवस्थित याला मिक्स पण करून घेऊया. तर बघा, आपली कोशिंबीर तयार आहे. खूप सुंदर टेस्टी लागते ही कोशिंबीर. नक्की बनवून खाऊन बघा, खूप आवडेल तुम्हाला. आता यावरती आपण थोडी हिरवी कोथिंबीर पण घालणार आहोत. पहा, तोपर्यंत आपला पुलाव पण तिकडं शिजत आहे. हंडीमध्ये शिजायला पुलावला थोडा वेळ लागतो. तुम्ही हवं तर कुकरला पण अगदी झटपट हवा असेल तर बनवू शकता, परंतु शक्यतो मी पुलाव हा हंडीमध्येच बनवते बघा. मला हंडीतला पुलाव खूप आवडतो खायला, खूप टेस्टी लागतो. तर आणखीन आपला पुलाव शिजलेला नाही आहे, मी याला हलवून घेतलंय आणि पुन्हा लो गॅसवरती आपण याला असं शिजत ठेवूया. तर बघा, एक 15 ते 20 मिनटानंतर लो गॅसवरती आपला पुलाव छान शिजलेला आहे. बघा, किती मोकळा मोकळा तांदूळ आपला झालेला आहे, तितकाच मऊ लुसलुशीत झालेला आहे. तांदळाचा प्रत्येक शीतना शीत मोकळा झालेला आहे. आणि हंडीवर आपण असंच झाकण ठेवून गॅस बंद करून ठेवून देणार आहोत. अगदी 2 तास म्हटलं तरी हा पुलाव या हंडीमध्ये गरम राहतो आणि खूप चवदार लागतो बघा असा पुलाव खायला. तुम्ही नक्की बनवून बघा, आवडेल तुम्हाला. तर आपला गरमागरम व्हेज पुलाव त्यासोबत खाण्याकरता मिक्स कोशिंबीर तयार आहे. नक्की हा बेत तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवून बघा, आवडेल तुम्हाला. तर आपण गरमागरम व्हेज पुलाव सर्व करूया, त्यासोबत मिक्स कोशिंबीर पण ठेवूया. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नेहमीप्रमाणे लाईक करा, खूप खूप शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.